नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यू पी एस सी एम पी एस सी गुरु चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तलाठी भरतीचा प्रश्न संच. तर चला तर मग सुरू करूया, जास्त वेळ न घालवता. तर पहिला प्रश्न, पंडित रामाबाईच्या कार्याचा गौरव करून त्यांना कैसर ई हिंद ही पदवी आणि सुवर्णपदक कोणी दिले? तर मित्रांनो, यावेळेस आपण ऑप्शन ठेवलेले नाही आहे, डायरेक्ट उत्तर तुम्हाला देण्यात येईल. जे तुम्हाला बॉक्समध्ये दिसतं आहे ते त्याचा आन्सर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे इंग्रज सरकार. तर पुढील प्रश्न, इंग्लंडमध्ये बॉम्ब बनवण्याची विद्या कोणी हस्तगत केली? तर जतीन दास व सेनापती बापट यांनी इंग्लंडमध्ये बॉम्ब बनवण्याची विद्या ही हस्तगत केली. त्यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राबाहेर भागवत धर्माचा प्रसार कोणत्या संतांनी केला? तर याचं उत्तर आहे संत नामदेव. तर संत नामदेवांनी महाराष्ट्राबाहेर भागवत धर्माचा प्रसार हा केलेला आहे. तर त्यानंतर पुढील प्रश्न, दीनबंधू 1877 च्या साप्ताहिकाचे संपादक हे कोण होते? तर मित्रांनो, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे आणि हे तुम्हाला एक्झाममध्ये येणारच आहे. तर त्यासाठी तुम्ही हे सर्व प्रश्न नोट डाऊन करून त्याचं प्रिपरेशन हे करू शकता. तर कृष्णराव भालेकर या प्रश्नाचंही उत्तर आहे. तर पुढील प्रश्न, साने गुरुजींचा अमृतपुत्र म्हणून कोणी गौरव केला? प्रश्न नीट समजावून घ्या, साने गुरुजींचा अमृतपुत्र म्हणून कोणी गौरव केला? तर याचं उत्तर आहे विनोबा भावे. मित्रांनो, याचं उत्तर आहे विनोबा भावे. तर पुढील प्रश्न, तर ग्रामपंचायत सचिव हा कोणाचा नोकर असतो? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे जिल्हा परिषद. तर जिल्हा परिषदचा नोकर ग्रामपंचायत सचिव हा असतो. त्यासाठी खूप सोपे प्रश्न आहे मित्रांनो, आणि यासाठी ज्यादा तुम्हाला सराव करण्याची गरज नाही. तुम्ही जर 5-6 वेळेस जरी हे प्रश्न वाचून घेतले तरी तुम्हाला याचा फायदा हा नक्कीच होणार आहे. आणि मित्रांनो, आता आपण बघूया पुढील प्रश्न. तर मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांना कोणत्या राजघराण्याचे विशेष उत्तेजन दिले होते? प्रश्न नीट एकदा वाचा परत, स्थानिक स्वराज्य संस्थांना कोणत्या राजघराण्याने विशेष उत्तेजन दिले होते? तर याचं उत्तर आहे चोल. या राजघराण्याने स्थानिक स्वराज्य संस्थांना उत्तेजन हे दिलेले होते. तर पुढील प्रश्न, ग्रामपंचायतीच्या अध्यक्षांना काय म्हणतात? तर सोपा प्रश्न आहे, सोपं याचं उत्तर आहे ग्रामपंचायतीच्या अध्यक्षांना सरपंच असे म्हणतात. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतमध्ये स्त्रियांसाठी किती जागा राखीव असतात? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्रातील ग्रामपंचायतमध्ये स्त्रियांसाठी या 50% जागा या राखीव असतात. तर बघूया पुढील प्रश्न. तर पुढील प्रश्न, ग्रामपंचायत व सहकारी संस्था यामधील महत्त्वाचा दुवा कोण असतो? तर मित्रांनो, सोपे प्रश्न आहे. तर ग्रामपंचायत व सहकारी संस्था यामधील महत्त्वाचा दुवा हा ग्रामसेवक असतो. आणि मित्रांनो, हे प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारले गेलेले आहे, त्यामुळे तुम्ही याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका, कारण की यांचा फायदा हा तुम्हालाच होणार आहे. त्यामुळे प्रश्न नीट काळजीपूर्वक वाचा व वाटलंच तर नोट डाऊन करून घ्या. तर पुढील प्रश्न, ग्रामपंचायतींमध्ये कमीत कमी किती व जास्तीत जास्त किती सभासद असतात? तर सोपे प्रश्न आहे मित्रांनो, ग्रामपंचायतींमध्ये कमीत कमी 7 व जास्तीत जास्त 17 हे सभासद असतात. आणि ही एकदम जनरल नॉलेजची बाब आहे, त्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या संपर्कात नसाल तर त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच UPSC MPSC गुरुला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचसोबत व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण यामुळेच गरजू विद्यार्थ्यांपर्यंत उत्कृष्ट दर्जाची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.